स्वागत आहे कॅड कॅम्प प्रॅक्टिस मध्ये। मागील व्हिडिओचा हा होमवर्क, आज त्याचा सराव करू। ही आकृती सर्कल कमांडने काढू। पोलार ॲरे चा उपयोग करू। आकृती क्रमांक 2। ही आकृती रेक्टँगल कमांडचा उपयोग करून काढू। रेक्टँगल ॲरे चा उपयोग करू। हा आहे तुमचा होमवर्क। व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा या प्रश्नाचे उत्तर। सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता।